Venus Lift, Government Authorized Lift Maintenance and Erection Contractor. Contact number Sharat Chirsat 8108 709128 or 887999666012. Mumbai address shop number 6 Shri Sairam Apartment, Nandivli Talav Road, Kalyan East. Sindhudurga address Ganga Sindhu Society, Gala number 13, BKG Road, Kankavli. बुधवार दिनांक 6 जुलै रोजी हायवे प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे कुडाळ येथे एक अपघात झालाय. या अपघातामध्ये एका 27 वर्षीय तरुणाला आपला जीव गमवावा लागलाय. पावशी येथील तरुणाचा या ठिकाणी 27 वर्षीय तरुणाचा या ठिकाणी अपघातामध्ये मृत्यू झालाय. याबाबत अधिक माहिती देण्यासाठी साईनाथ गावकर जे कोकणशाहीचे मुख्य संपादक आहेत त्यांनी पावशीचे सरपंच बाळा कोरगावकर यांच्याशी संवाद साधलाय. त्यानंतर पाहूया. कोरगावकर साहेब, मला सांगा नेमकं तुमची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये काय होती? कारण आताच्या घडीला दिलीप बिडकॉन आणि त्याचे जे ठेकेदार आहेत यांच्यावरती गुन्हा दाखल झालाय. नेमकी तुमची तक्रार काय होती? नक्कीच काय झालंय, आजच्या परिस्थितीत हायवे हे जरी समजा आपल्या सिंधुदुर्गाचं रूप बदलण्यासाठी झालेलं जरी समजा एक चित्र असलं तरी परंतु आमच्या म्हणण्यानुसार जीबीएल कंपनीकडून झालेल्या चुका आणि त्यांच्या दुर्लक्षामुळे आमच्या नाहक आमच्या ग्रामस्थांना किंवा आमचे जे संलग्न असणाऱ्या सर्वांना नाहक त्रास भोगावा लागतो. त्रास नुसता त्रास नसून तर हे आज मृत्यूसारखी अशी ही कारणं ओढावली. आज ह्या फक्त डीबीएल कंपनीच्या एका हलगर्जीपणामुळे त्यांचं पाणी साचून किंवा त्यांनी जे डायव्हर्शनचे बोर्ड ठेवले रस्त्याच्या मध्ये तर त्या हलगर्जीपणामुळे आमच्या एका ग्रामस्थाचा आज मृत्यू ओढावलाय. आणि ह्याला आमच्या मतानुसार नेमकी तुम्ही तक्रार काय दाखल केली आहे पोलीस स्टेशनमध्ये त्याबाबत जरा सविस्तर माहिती सांगा. नेमकी म्हणजे आपला एक आमच्याच गावातला एक संदीप जाधव म्हणून जो आज मोटरसायकलने कुडाळपासून पावशीच्या दिशेने मार्गक्रमण करत होता. पण त्याला मार्गक्रमण करत असताना रस्त्यात मध्ये डिवायडर स्वरूपाचे जे अडथळे त्याने ठेवले ते रात्रच्या जरी समजा अडथळे ठेवले असते तर ते दिवसा ठेवले असते तर पटकन लक्षात आले असते. कारण त्याला रिफ्लेक्टर नव्हता किंवा काय नव्हते. दगड ठेवलेले होते, 4 दगड ठेवलेले होते त्यांनी आणि त्याच्यावर काठी सारखे बांबू उभे करून ठेवलेले होते. म्हणजे जेणेकरून हे रात्रच्या वेळेत ते कसे म्हणजे कुणालाही दिसणार नाही. कमीत कमी जर समजा त्यांनी ठेवलेले होते त्याला कमीत कमी रिफ्लेक्टर तरी लावलेले असावे अशी 100% आमचं सुंदर म्हणणं होतं. आणि ते दगड ठेवल्यामुळे त्याचे जे आपले त्याची गाडी होती ती दगडावर डायरेक्ट आदळली. कारण ते दगड दिसत नव्हते, त्या दगडावर पूर्णपणे पाणी होतं. कारण ते हा आपला नवीन जो रस्ता हायवे बनवलाय तो हायवे लोकांना जाण्यासाठी आहे की होड्या सोडून चरण्यासाठी आहे हे नक्की लक्षात येण्यासारखी बाब नाहीये. तर हे आज तुम्ही बघितलं तर ते आज हायवेवर कमीत कमी एक 2 फुटापर्यंत ते पाणी आहे हायवेच्या एका बाजूला पूर्ण. परंतु ते लक्षात येत नाही मोटरसायकल स्वारांनी नक्की कसं जावं आणि काय कसा प्रवास करावा हे एक साक्षांकितच आहे. आणि ह्याबद्दल मी तरी वैयक्तिक वेळोवेळा ह्या डीबीएल कंपनीच्या डीबीएल कंपनीबाबत वेळोवेळा तक्रारी केलेल्या आहेत. वेळोवेळा ऑफिसकडे मी त्यांच्या तक्रार दिल्या आहेत. आमच्या पावशी गावातील ज्या समस्या आहेत त्या दूर करा. परंतु ह्यावर कुठल्याही प्रकारची डीबीएल कंपनी किंवा हायवे शासन यांच्याकडे दुर्लक्षच करते. इव्हन आम्ही प्रत्यक्षात त्यांना स्वतः रस्त्यावर आणून दाखवलेलं होतं प्रत्येक वेळी. हा ठिकाण असू दे किंवा अजून एक आमच्या पावशीचे 1-2 ठिकाणं आहेत अशा ठिकाणची म्हणजे जेथे आपले जीव गमवू शकतात अशी ठिकाणं जी आहेत ती आम्ही प्रत्यक्षात त्यांना आणून दाखवली. परंतु त्यावर कुठल्याही प्रकारची उपाययोजना झालेली नाही. आणि ती न झाल्यामुळे आज नेमकं काय भोगावं लागतंय आणि कोणाला लागतंय या संदर्भात जर विचार केला तर त्या फक्त आणि फक्त ग्रामस्थच आपले त्याबद्दलचे भोगत आहेत. कारण डीबीएल कंपनीचे मालक आहेत ते त्या एसी मध्ये बसलेले आहेत आणि ते आपले ह्याचे जे प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांना काही याच्याबद्दल सुख दुःख नाहीये. आणि त्यामुळे आम्ही अगदी फोर्सली आम्ही पावशी गावातले सर्व ग्रामस्थ एकवटून आम्ही ही तक्रार दिलेली आहे की जी डीबीएल कंपनी आहे त्याच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. कारण गुन्हा दाखल होऊन आमचा माणूस मागे येणार नाही. पण मागे जर नाही आला असेल तरी त्या डीबीएल कंपनीला त्याची अद्दल घडेल. कारण आजच्या ऐवजी उद्या
उद्या कार्य करत असताना उद्या तरी ते सुधारतील. आज जे केलंय, आजच्या कृत्यामुळे त्यांना तोटा काय होत नाहीये, परंतु अशा प्रकारचे अनेक आमचे ग्रामस्थ आमच्यापासून दूरवत चालले आहेत. ते फक्त आणि फक्त त्याला कारणीभूत डीबीएल कंपनीच आहे. आणि ही अशी वेळोवेळी आमच्या अगदी ठामपणे म्हणणं आहे, म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी मी स्वतः फिर्याद दिली. परंतु त्याचबरोबर तेथील आपले जे पीआय आहेत त्यांनी सुद्धा ते अगदी म्हणजे लक्षात घेऊन योग्य प्रकारे त्यांनी सहकार्य करून त्यांच्यावर गुन्हा दाखल आजच्या घडीला केलेला आहे. बरं, कोरगावकर साहेब, खरं तर कोकणशाहीच्या वतीनं आम्ही देखील वेळोवेळी आवाज उचललेला आहे आणि मी आपलं देखील एक लोकप्रतिनिधी आहात, परंतु आपण जनतेच्या हिताच्या गोष्टी किंवा ज्या काही गोष्टी चुकीच्या घडत आहेत प्रशासनाच्या वतीनं या गोष्टींवरती आवाज उचलतात, त्यामुळे आपलंही मी अभिनंदन करेन, स्वागत करेन आपल्या भूमिकेचं. यापुढे नेमकी आपली भूमिका काय राहणार आहे एक लोकप्रतिनिधी म्हणून? आजच्या घडीला आपण डीबीएल कंपनीशी चर्चा स्वरूप आम्हाला नकोच. डीबीएल कंपनीने जे केलेले आहे ते त्यांच्या माथी मारणं एवढंच काम आमचं आहे. ज्याच्यामुळे आमचे आज कुटुंब उद्ध्वस्त झाले हो. आज त्याचा मुलगा कमीत कमी 2 वर्षाचा मुलगा जो आहे, तो 2 वर्षाचा मुलगा आहे, त्याची पत्नी आहे, त्याच्या मागे जे आपले पूर्णपणे त्याचं कुटुंब आज म्हणजे मोलमजुरी करून जो आपलं कुटुंब वाचत होता ते कुटुंब उद्ध्वस्त झाले. त्याला कुठे डीबीएल कंपनी त्याला साथ देणार नाही. अशा प्रकारची होत असलेले जे त्रास आहेत, मला वाटतं माझ्या 15 ते 20 दिवसापूर्वी डीबीएल कंपनीला आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीने मी त्यांना पत्र दिलंय की जर अशा प्रकारची जी आपली उर्वरित कामं आहेत ज्याच्यापासून आपल्या ग्रामस्थांना त्रास होतोय, ही कामं तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करा, अन्यथा आम्हाला रस्त्यावर सर्व ग्रामस्थांना रस्त्यावर उतरावं लागेल असा आम्ही त्यांना इशारा दिला. परंतु त्या इशाऱ्याबाबत डीबीएल कंपनीने प्रत्यक्षात त्यावर काही लक्ष दिलेलं नाही. आणि त्याच बाबतीत अभियंता साळुंखे आणि मला वाटतं कांबळी यांच्याशी सुद्धा मी बरेच वेळा संपर्क साधला. त्यांनी सुद्धा लक्ष दिला. ते म्हणतात आम्ही इस्टिमेट पाठवलंय, म्हणजे त्यांचं फक्त कागदोपत्री काम चालू आहे, प्रत्यक्षात ह्या जागेवरचं काम काय नाहीये. त्यामुळे आज आम्ही आमचे पावशी गाव पेटून उठलेलं आहे डीबीएल कंपनीच्या विरोधात. आणि आज ना उद्या आजचे दिवस तर आम्ही नेमकं त्याच्यासोबत त्यांच्या कुटुंबासोबत आम्ही गेला. त्यामुळे आजचा दिवस गेला, पण पुढील 1-2-3 दिवसात आम्ही 100% डीबीएल कंपनीच्या विरोधात आवाज उठवणार. निश्चितच कोरगावकर साहेब, आपण कोकणशाहीशी संवाद साधलात त्याबद्दल धन्यवाद. आणि आपल्या प्रत्येक भूमिकेच्या सोबतीनं कोकणशाही हे त्याच ताकदीनं उभं राहील याचा विश्वास देखील या फोन कॉलच्या निमित्तानं मी आपल्याला देतोय. धन्यवाद. ओके सर. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.